कबूतर। एकदा एका जंगलामध्ये नदीच्या काठी एक मोठं झाड होतं। त्या झाडावर मुंगी आणि कबूतर मैत्रीने राहत होते। एके दिवशी मुंगी आणि कबूतर दोन्हीही बोलत बसले होते। आता पावसाळा जवळ येतोय, आता मला माझ्या खाण्याची सोय करावी लागेल। बर जा, मी पण जाऊन काही खाऊन येतो, म्हणून बोलू लागले। तितक्यात मुंगी चालत असताना मोठं वादळ सुटलं। त्या वाऱ्याने मुंगी घसरून नदीत पडली। नदीच्या पाण्यात पडलेली मुंगी बुडू लागली। अरे मित्रा, मी मध्ये बुडतीये, मला वाचव मित्रा, काहीतरी कर। अरे माझा मित्र बुडतोय, म्हणून इकडे तिकडे बघून एक मोठं झाडाचं पान तोडून मुंगीच्या जवळ टाकलं। तेव्हा मुंगी त्या पानावर चढून नदीच्या काठी आली। आणि मित्राला धन्यवाद सांगू लागली। तसे दिवस कटू लागले। तेव्हा एक शिकारी तिथे आला। सकाळपासून ह्या जंगलात फिरतोय, पण काहीही भेटेना। म्हणत पुढे जात असताना झाडावर झोपलेल्या कबूतराला बघितलं। आजच्याला हे कबूतर पुरे कसंही करून त्याला मारून घरी न्यावं, म्हणून बाणांनी निशाणा लावू लागला। इतक्यात तिकडे जाणाऱ्या मुंगीने शिकाऱ्याला बघितलं। अरे माझा मित्र संकटात आहे, कसेही करून त्याला वाचवावे, म्हणून शिकाऱ्याजवळ जाऊन त्याच्या पायाला चावली। त्या दुखाने त्याचा निशाणा चुकला। कबूतराने त्या बाणाचा आवाज ऐकता तिथून उडून गेला। कबूतरानेही मुंगीचे आभार मानले। तेव्हापासून मुंगी आणि कबूतर झाडावर स्नेहाने राहू लागले। कोणीही कष्टात असताना आपण त्याची मदत केली तर आपल्यालाही कधीही कोणी मदत करतात। हाय, माझे व्हिडिओज अजून बघाव म्हणून वाटत असेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि शेअर करायला विसरू नका।